नमस्कार. सायलीज रेसिपीमध्ये आज आपण पोटभरीचं आणि पौष्टिक असं काकडीचं धोणस कसं बनवायचं ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला एक काकडी घ्यायची आहे. या अशा प्रकारच्या काकड्या श्रावण संपता बाजारात येतात. या अशा काकड्या थोड्याशा मोठ्या असतात, थोड्याशा पिवळसर असतात. तर आपल्याला ही अशाच प्रकारची काकडी घ्यायची आहे. या काकडीपासून तवसोळे, काकडीचे वडे असे बरेच पदार्थ कोकणात बनवले जातात. तर या काकडीला आता कट करून त्यातल्या सर्व बिया काढून घ्यायचे आणि या काकडीला आपल्याला किसून घ्यायचे आहे. काकडी किसताना ते आपल्याला मोठ्या साईजच्याच किसणीवर किसून घ्यायचे. जर तुम्ही छोट्या साईजच्या किसणीवर किसून घेतलात तर त्याचं संपूर्ण पाणी होईल. त्यामुळे आपल्याला मोठ्या साईजच्याच किसणीने काकडी किसून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता संपूर्ण काकडी किसून झाली आहे. या वाटीने मी सर्व साहित्य मोजून घेतलंय. तुम्ही ठराविक वाटी घ्या आणि त्याच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्या. आता आपण काकडीचं धोणस बनवायला काय काय साहित्य लागतं ते पाहूया. 3 वाट्या काकडीचा किस घेतलाय, 1.5 कप इडलीचा रवा, 1.5 कप गूळ, 1 कप खोबरं, अर्धा कप शेंगदाणे, 1 चमचा जिरं, पाव चमचा हळद, वेलची पावडर, मनुके, काजू, तूप, जायफळ आणि चवीपुरतं मीठ. आता आपण पुढची कृती करूयात. त्यासाठी मिक्सरमध्ये खोबरं घालायचं आहे. त्यासोबतच जिरं आणि हळद घालून वाटून घ्यायचं आहे. आता गॅसवर कढई ठेवायची आहे. त्यामध्ये 2 चमचे तूप घालायचे आणि इडलीचा रवा घालून थोडंसं भाजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला इडलीचा रवा नसेल वापरायचा तर तेवढ्याच प्रमाणामध्ये तुम्ही रवा किंवा तांदळाचा रवा काढून सुद्धा वापरू शकता. तुम्ही पाहू शकता थोडा थोडा रंग बदलायला सुरुवात झाली आहे. साधारण 3-4 मिनटं झाली आहेत. रवा छान भाजून झालाय, रंगसुद्धा मस्त आलाय. रवा बाजूला काढून घेऊया. आता याच कढईत काकडीचा किस घालून साधारण 5-7 मिनटं शिजवून घेणार आहोत आणि ही सर्व प्रोसेस स्लो टू मीडियम फ्लेमवरच करायची आहे. यामध्ये आपण जे वाटण करून घेतलं होतं ते सुद्धा घालूया. हे वाटण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि काकडीसोबतच थोडं शिजवून घ्यायचे. साधारण 2 ते 3 मिनटं झाली आहेत. यामध्ये आपण गूळ घालून घेऊया आणि गूळ सुद्धा व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. गूळ एकजीव करून झालाय आणि पूर्णपणे वितळला सुद्धा आहे. आता यामध्ये भाजून घेतलेला रवा घालून मिक्स करून घेऊया. रवा घालताना थोडा थोडा करून घालायचा आहे आणि आता हे संपूर्ण मिश्रण असंच परतत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता 20 ते 25 मिनिटातच हे मिश्रण थोडं घट्ट झालंय. आता यामध्ये आपण भरडून घेतलेले शेंगदाणे घालूया. त्यासोबतच ड्रायफ्रूट्स घालून पुन्हा मिक्स करून घेऊया. आता यामध्ये 1 चमचा वेलची पूड घालायची आहे, जायफळ किसून घालायचे आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे.
कोणत्याही गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ घातलं की त्याची चव अजून छान येते. आता हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. मी यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केला नाही आहे. जे काकडीचं पाणी होतं त्यातच सर्व शिजवून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून झालं आहे आणि आपल्याला हे अशाच प्रकारे घट्ट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य मोठ्या टोपामध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी आधीच टोपाला तुपाने ग्रीस करून घेतलं होतं, त्यामुळे धोनस कुठेही चिकटणार नाही, ते इझिली निघेल. तुम्ही तेलाने सुद्धा ग्रीस करू शकता. ही रेसिपी टोपात बनवली जाते म्हणून कोकणात याला टोपातलं असं म्हणतात. तर काही ठिकाणी याला सांदण, मोकल, खांटोळी अशा नावाने सुद्धाही ओळखली जाते. तुमच्याकडे ही रेसिपी कोणत्या नावाने ओळखली जाते ते कमेंट करून नक्की सांगा. संपूर्ण मिश्रण टोपामध्ये काढून झालं आहे. आता हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे हळदीची पानं असतील तर टोपाच्या खाली आणि टोपाच्या वरती हळदीची पानं घालून घ्यायचे. हळदीच्या पानाने धोनसाला खूप छान चव येते आणि ते खूपच स्वादिष्ट लागतं. आता हे टोप डायरेक्ट गॅसवर न ठेवता गॅसवर तवा ठेवायचा आहे. तव्यावर टोप ठेवून त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि वाफ निघू नये म्हणून ही अशा प्रकारे जड वस्तू ठेवायची आणि स्लो गॅसवर 25 ते 30 मिनटं शिजत ठेवायचं आहे. जेव्हा ही रेसिपी गावाकडे बनवली जाते तेव्हा ती शक्यतो रात्री बनवतात आणि रात्रभर निकाऱ्यावर ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी ती सकाळी नाश्त्याला खाल्ली जाते. 30 मिनटं झाली आहेत. मी गॅस बंद करते आणि रात्रभर असंच झाकून ठेवते. तुम्ही पाहू शकता धोणसाच्या साईडच्या कडा थोड्याशा मोकळ्या झाल्या आहेत. आता आपण सुरीच्या साहाय्याने कडा मोकळ्या करूया आणि ताटावर काढून घेऊया. मस्तच. तुम्ही पाहू शकता धोणसाला मस्त खरपूस रंग आलाय. आता आपण हे धोणस कट करून घेऊयात. हे बघा, अगदी केकसारखं स्पॉन्जी असं धोणस तयार झालं आहे. यातला एक पीस खाल्लात तरी पोट एकदम फुल होऊन जाईल. तर आहे ना मस्त अशी पौष्टिक आणि पोटभरीची रेसिपी. अशाच नवनवीन रेसिपीसाठी सायलीज रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. थँक्यू.